उच्च शिक्षित तरुण हे शेतीकडे वळताना दिसतात। शेतीबरोबर शेतात पिकणाऱ्या मालावर प्रक्रिया करून तिच्या विक्रीकडे तरुणांचा भर आहे। विदर्भातही उच्च शिक्षित तरुण शेती आणि प्रक्रिया व्यवसायाकडे वळू लागल्याची अनेक उदाहरणं पाहायला मिळतात। अकोला जिल्ह्यातल्या मंगेश कुकडेंनी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, काही काळ नोकरी केली आणि आता थेट शेती आणि प्रक्रिया व्यवसाय करायला सुरुवात केली। 5 ते 7 वर्ष कष्ट केल्यानंतर त्यांना महिना आता नोकरीच्या तिप्पट नफा कमावण्यात यश मिळालंय। नेमकं मंगेश यांनी काय सुरू केलंय ते जाणून घेण्यासाठी आज आपण अकोला जिल्ह्यात जाणार आहोत। मंगेश कुकडे यांचं मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण झालंय। त्यांनी पुण्यात काही वर्ष नोकरी सुद्धा केली, पण नोकरीत फारसं मन न रमल्यानं त्यांनी नवं काहीतरी करण्याचा ध्यास बाळगला। पुण्यात नोकरी करताना वडिलांच्या पारंपरिक हळद आणि मिरची पिकांवर प्रक्रिया करून त्याचं मार्केटिंग त्यांनी सुरू केलं। या कामातून हळूहळू त्यांचा आत्मविश्वास वाढत गेला। नोकरी करत असताना कुठेतरी समाधान नसल्यासारखं वाटत होतं आणि ज्या अपेक्षा होत्या नोकरीतून त्या मिळत नव्हत्या किंवा मग तणावाची लेवल जी आहे भरपूर होती। माणसाच्या वैयक्तिक स्वभावाच्या बाहेर जाऊन काम करण्याची गरज पडत होती। मनाला पटण्यासारखं वाटत नव्हतं, म्हणून काहीतरी वेगळं करायचं। तर काहीतरी वेगळं काय करायचं, तर मग शेती करायची। शेतीतनं काय बेस्ट करायचं, तर 1997 पासून वडिलोपार्जित हळदीची शेती आहे आणि अकोला जिल्ह्यातले हळदीचे पहिले शेतकरी म्हणून वडील यांची ओळख होती। म्हणून हळदीची शेती आपण करायची आणि हळदीचं बाय प्रोडक्ट तयार करायचं। म्हणून 2009 मध्ये अशी कल्पना आली नोकरी करताना की आपण पावडर करून विकावे। मंगेश यांनी 2009 पासून नोकरी सोडून पूर्ण वेळ शेती करायला सुरुवात केली। घरच्या 12 एकर शेतीमध्ये त्यांनी कोरडवाहू पिकांबरोबर मसाला पिकांच्या उत्पादनाला प्राधान्य दिलं। घरच्या हळद पिकाच्या शेतीबरोबर त्यावर मोठ्या प्रमाणात प्रक्रिया करण्याचं नियोजन त्यांनी केलं। प्रत्यक्षात हे काम करताना त्यांना प्रचंड अडचणींना सामोरं जावं लागलं। शेती कसण्यापासून ते प्रक्रिया व्यवसाय मोठा करेपर्यंत बऱ्याच वेळेची, पैशांची आणि बऱ्याच श्रमाची गुंतवणूक त्यांनी केली। 2016 मध्ये असा अनुभव आला की जवळपास 15 ते 20 क्विंटल हळद आणि 15 ते 20 क्विंटल मिरची पावडर हे महिन्याचं मी विकायचो 2016 पर्यंत। आणि पार्ट टाइम मध्ये सहजासहजी मी एक नोकरीपेक्षा 10-15% नफा जास्त मिळवायला लागलो। म्हणजे नोकरी जर मला 65,000 मिळायचे, तर व्यवसायातून मला 2016 मध्ये 80,000 ते 85,000 रुपये महिना मला मिळायला सुरू होतं। मला त्याच्यातनं माझं करिअर दिसत होतं की आपण काहीतरी आता वेगळं करायला पाहिजे। म्हणून फुल टाइम मध्ये या बिझनेसमध्ये मी उतरलो। थोडा त्रास झाला आधी सुरुवातीला फुल टाइम उतरताना, पण 2016ला मी फुल टाइम येण्याचं निश्चित डिसिजन घेतलं। मंगेश यांनी नोकरीच्या तुलनेत व्यवसाय आणि मार्केटिंगला प्राधान्य देत मसाल्याचे 20 ते 35 पदार्थ बनवले। प्रक्रिया आणि विक्रीच्या कामातून त्यांना महिना नोकरीच्या तुलनेत दुपटीनं उत्पन्न मिळू लागलं। त्यानंतर मंगेश यांचा आत्मविश्वास वाढला। 2010 पासून कुटुंबातल्या सदस्यांना सोबत घेत त्यांनी 2 एकरावर हळद तसंच काही क्षेत्रावर दरवर्षी मिरची पिकाचं उत्पादन घेत यावर प्रक्रिया करायला सुरुवात केली। हळद, मिरची पावडर बरोबर मसाल्याची पण प्रक्रिया चालू केली। 4 प्रकारच्या डाळी आहेत त्याची पण प्रक्रिया चालू केली आणि 8 प्रकारच्या धान्य आहेत, 10 प्रकारचे लोणचे आणि चटण्या आहेत त्याची प्रक्रिया चालू आहे। साधारणतः 35 प्रोडक्ट मी आता प्रक्रिया करतो आणि विकतो। त्याच्यामध्ये काही महिला बचत गटांचा पण सहभाग आहे, माझे काही वैयक्तिक प्रोडक्ट आहे। असं म्हणून मी माझं एक सध्या शेतकरी मार्ट नावाने रिटेल आणि होलसेल स्टोअर आहे, ते अमरावतीला आहे साईनगर येथे, आणि कुरुमला एक पण रिटेल स्टोअर आहे अकोला जिल्ह्यामध्ये। त्यानंतर याला लागणारे जे इक्विपमेंट्स आहे, प्रोसेस इक्विपमेंट्स, हे सुद्धा मी स्वतः डिझाईन केलेले आहेत आणि स्वतः तयार केलेले आहेत। आणि शिवाय या व्यतिरिक्त ते इक्विपमेंट शेतकऱ्यांना मी ना नफा आणि ना तोटा तत्वावरती पण देतो। आज मंगेश कुकडेंना त्यांच्या शेती कामात त्यांच्या कुटुंबियांची मोलाची साथ मिळते। सध्या त्यांना वर्षभरात हळद, मिरची पूड यापासून मसाल्याच्या पदार्थांसारखे 35 प्रकार बनवण्यात आणि त्याची यशस्वी विक्री करण्यात यश मिळालंय। त्यांनी शेतकरी नावाचा ब्रँड तयार केला। या ब्रँडच्या नावानं ते आपल्या वस्तूंची विक्री करतात। सध्या त्यांच्या या व्यवसायातून वार्षिक किमान 50 लाख रुपयांपेक्षा जास्त उलाढाल होते, तर अंदाजे 15 लाखांपेक्षा जास्त नफा त्यांना मिळतोय। कुकडेंनी स्वतःच्या शेतातल्या उत्पादनाबरोबर गावातल्या किमान 25 ते 30 शेतकऱ्यांच्या शेतात वेगवेगळी मसाला पिकं घ्यायला सुरुवात केली आहे। यावर ते गटाच्या माध्यमातून प्रक्रिया करून मोठ्या प्रमाणात विक्री करतात।
हळदीपासून प्रक्रिया करावं, काहीतरी आपलं जे आहे आपल्यापासून या प्रक्रिया करावं असं त्यांचं मनस होता आणि त्याच्यामधून त्यांनी यशस्वीरित्या असं ते चांगल्या पद्धतीने सुद्धा त्यांच्या मागे आमचा सुद्धा एक मानस होता की आमचा सुद्धा त्यांचा मानस होता की हे सुद्धा आपल्या सोबत राहिले पाहिजे आणि सोबत हे केलं पाहिजे, म्हणून आम्हाला सुद्धा त्यांनी हळद शेतीकडे वळवलं. आणि आज माझी मागच्या वर्षी सुद्धा 5 एकरावर हळद होती. यावर्षी पाण्याचा पुरवठा कमी असल्या कारणामुळे यावर्षी सुद्धा माझे 3-3.5 एकरावर हळद आहे आणि दरवर्षी आम्ही हळद विकतो. या हळदीपासून भाव 5,000-6,000चे जरी भाव असले तरी पूर्ण हे काढून 1 ते 1.25 लाख रुपयेपर्यंत या मधून आम्हाला मिळते. मंगेश यांनी स्वतःच्या शेतीबरोबर गावातल्या 25 ते 30 शेतकऱ्यांच्या शेतात बदल घडून दाखवलाय. ब्रँडिंग तसंच मार्केटिंग मध्ये आघाडी घेऊन गावात पिकलेल्या मालावर गावातच प्रक्रिया करून त्याचं मूल्यवर्धन करण्यात यश मिळवलंय. आज त्यांनी गावातल्या किमान 50 जणांना रोजगार दिला. लाखोंची उलाढाल आणि अनेकांना रोजगार दिल्यानं मंगेश यांनी गावच्या अर्थकारणाला खऱ्या अर्थानं चालना दिली आहे. अडकुंडापासून आम्ही हळद पावडर तयार करतो. माझी स्वतःची काही हळद आहे. वडिलांची मोठी फॅमिली आहे. वडिलांना 7 भाऊ आहे. काकांची मिळून एक 17 एकरची हळद आहे, ती पण मी प्रोसेस करतो. काही मित्र गट आहे, शेतकरी गट आहे आमचा, त्याची पण हळद आहे, ती पण प्रोसेस करतो. याच्या व्यतिरिक्त गावातले लोक आहेत किंवा जिल्ह्यातले किंवा तालुक्यातले शेतकरी आहेत हळदीचे, तर त्यांची पण हळद मी मोठ्या प्रमाणावर मोठ्या कंपन्यांना विकून देतो. त्याच्यामध्ये पण त्यांना बराच फायदा झालेला आहे. मागच्या वर्षी मी साधारणतः 1800 क्विंटल हळकुंड या योजनेमार्फत विकलं मोठ्या कंपन्यांना आणि शेतकऱ्यांना या योजनेतून जवळपास 10 ते 12 लाख रुपयाचा फायदा झाला. प्रति शेतकरी कोणाला प्रति क्विंटल 500 उरले तर कोणाला एक्स्ट्रा उरले मार्केटपेक्षा किमतीपेक्षा. मंगेश कुकडेंनी अमरावती शहरात स्वतःच्या शेतकरी मार्टची उभारणी केली आहे. गावातून शहरात गेलेल्या उच्च शिक्षित पिढीनं आपल्या ज्ञानाचा आणि गुणवत्तेचा शेती तसंच गावच्या अर्थकारणात बदल घडवण्यासाठी कसा वापर करावा याचं उत्तम उदाहरण त्यांनी घालून दिलंय. गावातून शहरात जाऊन घुसमट झालेल्या तरुणांना मंगेश यांचं उदाहरण रोडमॅप म्हणून नक्कीच उपयोगी आदर्शवत ठरेल. अकोल्याहून कुंदन जाधवसह संदीप भुजबळ, न्यूज 18 लोकमत, मुंबई.